नमस्कार, स्वातीस फूड कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घरगुती पद्धतीने केलेली एकदम चविष्ट अशी अख्खा मसूरची रेसिपी. अख्खा मसूरची भाजी बनवण्यासाठी मी एक वाटी अख्खा मसूर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून 7 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. तर आता आपण यातलं पाणी काढून घेऊयात. तर आता हा मसूर शिजवण्यासाठी मी कुकरमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलं, 1/2 चमचा मीठ घातलं आणि अगदी थोडंसं तेल घातलं. आता कुकरला झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवरती 1 शिट्टी देऊन हा मसूर शिजवून घ्यायचा आहे. इथे मी मसूर 7 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे 1 शिट्टीमध्ये मसूर चांगला शिजला जातो. तुम्ही जर मसूर न भिजवता डायरेक्ट भाजी बनवणार असाल तर त्यावेळेस मसूर शिजवताना त्याला 3 ते 4 शिट्ट्या देऊन घ्या. आता इथे कुकरला 1 शिट्टी झालेली आहे, मी गॅस बंद केलेला आहे. तर इथे मी 2 कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 टोमॅटो चिरून घेतलेला आहे, 1 चमचा आले लसणाची पेस्ट, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी 1 तमालपत्र, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंग घेतलेले आहेत. त्यानंतर 1 चमचा जिरे घेतले, 1/2 चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा घरगुती कांदा लसूण मसाला, 1/2 चमचा लाल तिखट, 2 पळ्या तेल, हिंग आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. कढई गरम झाली आहे, यामध्ये मी भाजीच्या पडीने 2 पळ्या तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं आहे, यामध्ये तमालपत्र, 2 लवंगा आणि 1 दालचिनीचा तुकडा घातला. आता यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे घातले आणि हे सर्व आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी उभ्या चिरलेल्या 2 हिरव्या मिरच्या घातल्या आणि आता यामध्ये बारीक चिरलेले 2 कांदे घालायचे आणि आता हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हा कांदा आपल्याला 3 ते 4 मिनटं लालसर रंगावर येईपर्यंत अगदी चांगला असं परतून भाजून घ्यायचा आहे. कांदा जर कच्चा राहिला तर मग भाजीला गोडसर चव येते. 1 मिनिट कांदा चांगला परतल्यानंतर मी यामध्ये 1/2 चमचा हिंग घातला आणि परत थोडासा कांदा परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा आले लसणाची पेस्ट घातली आणि परत 2 मिनटं मी हा कांदा अगदी चांगला असा परतून घेणार आहे. तर आता इथे मी गॅस मीडियम फ्लेमवरतीच ठेवलेला आहे. तर आता 3 ते 4 मिनटानंतर पहा, कांदा चांगला भाजला गेलाय. तर आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घातला आणि हे दोन्ही मिक्स करून घेतलं. कांदा भाजल्यानंतरच मग यामध्ये टोमॅटो घाला. कांदा आणि टोमॅटो एकत्र घातले तर कांदा चांगला भाजत नाही. आता टोमॅटो घातल्यानंतर यामध्ये अगदी 1/2 चमचा मीठ घालायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर भाजला जातो, चांगला मऊ होतो. तर आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपल्याला हा टोमॅटो चांगलासा भाजून घ्यायचा आहे. 3 मिनिटांनंतर झाकण काढून आपण चेक करूयात. तर आता हे सर्व थोडंसं हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. आता टोमॅटो बघा, अगदी चांगला मऊ झालेला आहे. आता पळीनेच थोडंसं मॅश करून मिक्स करून घ्यायचं आणि आता कांदा आणि टोमॅटो चांगला भाजल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर आता इथे मी 1/2 चमचा हळद घातली, 1/2 चमचा लाल तिखट घातलं, 1 चमचा घरगुती कांदा लसूण मसाला घातला आणि 1 चमचा धनेपूड घातली आणि आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता हे सर्व मसाले 1 ते 1.5 मिनटं आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता मसाले चांगले भाजलेले आहेत आणि मसाल्यांना तेल सुद्धा सुटायला सुरुवात झालेली आहे. आता इथे कुकरची वाफ सुद्धा निघालेली आहे
आणि मसूर बघा, अगदी चांगला शिजला आहे. तर आता हा शिजवलेला मसूर ह्या भाजलेल्या मसाल्यांमध्ये घालायचा आणि हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आता सुरुवातीला मी कुकरमध्ये थोडंसं पाणी घातले आणि हे सर्व ढवळून यामध्ये घातलं, म्हणजे कुकरला जो काही मसूर लागलेला आहे तो भाजीमध्ये येईल. आणि त्यानंतर परत मी वरून यामध्ये एक ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आणि साधारण 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही भाजी शिजून द्यायची आहे. आता इथे भाजीला उकळी आल्यानंतर यामध्ये थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. साधारण 4 ते 5 मिनिटांनंतर पहा, भाजी अगदी छान अशी तयार झालेली आहे. आता मी इथे गॅस बंद केला. अशा पद्धतीने तयार झाली मस्त अशी अक्क मसूरची भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.